गुड मॉर्निंग स्टुडंट्स. कंटिन्यू विथ द नेक्स्ट कन्सेप्ट. पुढचा जो आता आपल्याला आज कन्सेप्ट बघायचा आहे बेटा, तो खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, तो म्हणजे कॅपॅसिटर्स इन सिरीज आणि कॅपॅसिटर्स इन पॅरलल. जसे आपण रेजिस्टर्स इन सिरीज, रेजिस्टर्स इन पॅरलल हा कन्सेप्ट शिकलेलो होतो बेटा, तसंच आपल्याला आज कॅपॅसिटर्स इन सिरीज आणि कॅपॅसिटर्स इन पॅरलल हा कन्सेप्ट शिकायचा आहे. ठीक आहे, तर आत्ता मी पहिला कन्सेप्ट घेतोय, तो म्हणजे आहे बेटा कॅपॅसिटर्स इन सिरीज. सगळ्यांनी हेडिंग टाका, कॅपॅसिटर्स इन सिरीज. कॅपॅसिटर्स इन सिरीज हेडिंग टाका बेटा, कॅपॅसिटर्स इन सिरीज. ओके, क्वेश्चन घ्यायचा आहे सगळ्यांनी. क्वेश्चन घेऊन घ्यायचा आहे, डिराइव द एक्सप्रेशन फॉर द कॅपॅसिटर्स इन सिरीज. डिराइव द एक्सप्रेशन फॉर द कॅपॅसिटर्स इन सिरीज. ओके, आता कॅपॅसिटर्स इन सिरीज मध्ये त्यासाठी आपल्याला सर्किट डायग्राम मध्ये काढावं लागेल. ती सर्किट डायग्राम पहा, इथे काढतोय. सपोज हा माझा पहिला कॅपॅसिटर झाला. ठीक आहे, याच्या पुढे हा मी दुसरा कॅपॅसिटर लावतोय. ठीक आहे, आणि याच्याच पुढे मी हा तिसरा कॅपॅसिटर लावून टाकला. म्हणजे किती कॅपॅसिटर कनेक्ट केले बेटा? 3 कॅपॅसिटर्स मी सिरीज मध्ये कनेक्ट केले. ठीक आहे, 3 कॅपॅसिटर सिरीज मध्ये कनेक्ट केल्याच्या नंतर याच्या इथे त्याला व्होल्टेज सप्लाय लावून दिला. याच्या इथे काय लावलं बेटा? व्होल्टेज सप्लाय. 3 कॅपॅसिटर्स कनेक्ट केले मी सिरीज मध्ये. ठीक आहे, इथे कॅपिटल व्ही येईल. व्होल्टेज कसं राहतं बेटा? सगळ्यांमध्ये चेंज होईल. पहा इथे, किंवा मग आधी याला C1 कॅपॅसिटर, हा C2 नावाचा आणि हा C3 नावाचा. याच्यामध्ये काय व्होल्टेज V1. ठीक आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये व्होल्टेज V2 इथे, आणि इथून पुढे पुन्हा व्होल्टेज काय बेटा? V3. म्हणजे तिघांमध्ये व्होल्टेज वेगवेगळे आले. तिघांमधले व्होल्टेजेस कसे आले बेटा? वेगवेगळे. का? सिरीज मध्ये असेल. आता पहा, खूप महत्वाचा मुद्दा, खूप महत्वाचा मुद्दा, सिरीज आणि पॅरलल. सिरीज आणि कुठलं बेटा? पॅरलल. सिरीज आणि पॅरलल. सगळ्यात पहिले कॅपॅसिटर बद्दल सगळं चालू आहे. कोणाबद्दल बेटा? कॅपॅसिटर बद्दल. सगळ्याच्या सगळं कोणाबद्दल? कॅपॅसिटर. कॅपॅसिटर जेव्हा तुमचे सिरीज मध्ये असतात, कॅपॅसिटर जेव्हा तुमचे सिरीज मध्ये असतात, कॅपॅसिटर जेव्हा माझे सिरीज मध्ये असतो, तेव्हा चेंज काय होतं बेटा? माझं व्होल्टेज चेंज होतं. व्होल्टेज जे आहे ते काय होतं बेटा? चेंज होतं. हे दोघांमध्ये लागू होतं. याच कन्सेप्ट जो आहे हा दोघांमध्ये लागू होतो. कुठल्या दोघांमध्ये लागू होतो बेटा? मी इथे खालच्या साईडला सगळे कन्सेप्ट कोणाचे लिहिणार आहे बेटा? रेजिस्टरचे लिहिणार आहे. आधी वरच्या साईडला सगळे कॅपॅसिटरचे कन्सेप्ट, खालच्या साईडला सगळेच्या सगळे रेजिस्टरचे कन्सेप्ट. रेजिस्टर डिनोट केला जातो आर या सिम्बॉलनी. रेजिस्टर मध्ये जेव्हा सिरीज मध्ये घेतो तेव्हा पुन्हा व्होल्टेज याच्यातलं काय होतं बेटा? चेंज होत असतं. दोघांमध्ये सिरीज मध्ये असताना व्होल्टेज कंपल्सरी चेंजच होईल. व्होल्टेज कंपल्सरी काय होईल बेटा? चेंज होईल. व्होल्टेज कंपल्सरी काय होईल? चेंज होईल. दोघांमध्ये होतं. हे सिरीज मध्ये पण घडतं, आणि सॉरी कॅपॅसिटर इन सिरीज मध्ये पण घडतं, आणि रेजिस्टर इन सिरीज मध्ये पण घडतं. हेच घडतं, काही वेगळं घडत नाही. ठीक आहे, बरं. मग पुढे काय? आता आपल्याला कॅपॅसिटरचा फॉर्म्युला माहिती आहे. C इज इक्वल टू किती असतो? Q अपॉन V. आठवतंय? C इज इक्वल टू किती असतो बेटा? Q अपॉन V. येस, C इज इक्वल टू किती असतो? Q अपॉन V. मग आपलं चेंज काय होतंय बेटा? आपलं चेंज काय होतंय? व्होल्टेज चेंज होतंय. काय चेंज होतंय? व्होल्टेज. तुम्हाला आठवत असेल, जेव्हा मी रेजिस्टर इन सिरीजचा कन्सेप्ट घेतला होता तेव्हा एक वाक्य बोललो होतं, जे चेंज होतं त्याच्यासाठी इक्वेशन येत असते. जे चेंज होतं त्याच्यासाठी माझी इक्वेशन येत असते बेटा. ठीक आहे, बरं. मग इथे जे चेंज होतंय, चेंज काय होतंय आधी ते लक्षात घ्या. चेंज काय होतंय बेटा? तर माझं व्होल्टेज चेंज होतंय. व्होल्टेज चेंज होतंय. बरं, मी हे तुमचं डेरिव्हेशनचे कन्सेप्ट सांगत होतो, पण त्याच्या आधी आपण थोडंसं याच्या फिगर बद्दल थोडंसं अजून बघून घेऊ. कॅपॅसिटर जेव्हा सिरीज मध्ये कनेक्टेड असतात, तर इथून याच्यातून बेटा तुमचं इथं करंटच जाईल. ठीक आहे, काही वांधा नाही. इथे करंट जातो, मान्य केलं, पण ह्या इक्वेशन मध्ये मला काय महत्वाचं आहे बेटा? चार्ज महत्वाचा आहे. काय महत्वाचा आहे? चार्ज. C इज इक्वल टू किती असतो? Q अपॉन V. ठीक आहे, बरं. सर्किट डायग्राम बद्दल बोलायला गेलं तर हा माझा व्होल्टेज आहे. इथे 3 कॅपॅसिटर्स सिरीज मध्ये लावलेले. 3 कॅपॅसिटर्सच्या अक्रॉस C1, C2, C3 हे कॅपॅसिटरची नावं झाले. व्होल्टेज V1, V2, V3. व्होल्टेज V1, V2, V3 काय आलं? तर प्रत्येकामधलं व्होल्टेज काय झालंय? चेंज झालंय. प्रत्येकामधलं व्होल्टेज काय झालंय? चेंज. ठीक आहे, खूप महत्वाचे मुद्दे 2-3 वेळेस घेतले. आतापर्यंत जे झालं तेवढं सांगितलं. सर्किट डायग्राम बघितली. व्होल्टेज कॅपिटल V आहे, तो व्होल्टेज 3 पार्ट्स मध्ये डिवाइड झाला. V1, V2, V3. त्याच्यानंतर कॅपॅसिटन्स जो आहे तो C1, C2, C3.
C1 च्या अक्रॉस व्होल्टेज V1 आहे, C2 च्या अक्रॉस व्होल्टेज V2 आहे, C3 च्या अक्रॉस व्होल्टेज V3 आहे. बरं, C इज इक्वल टू किती असतं Q अपॉन V. C इज इक्वल टू किती असतं Q अपॉन V. आता मी रेजिस्टर्स इन सिरीज मध्ये असताना पण तुम्हाला सांगितलं होतं जे चेंज होतं त्याच्यासाठी इक्वेशन येते, जे चेंज होतं त्याच्यासाठी इक्वेशन येते. मग चेंज काय होते बेटा, V चेंज होतोय, मग कॅपिटल V इज इक्वल टू मला काय लिहिता येईल V1 प्लस V2 आणि प्लस काय बेटा V3. कॅपिटल V इज इक्वल टू किती आलं V1 प्लस V2 प्लस V3. म्हणजे मला आता व्होल्टेजची इक्वेशन लिहायची. बर, मग आता ॲज माझ्याकडे C इज इक्वल टू किती आहे बेटा Q अपॉन V आहे. C इज इक्वल टू किती आहे Q अपॉन V. मला व्होल्टेजची इक्वेशन लिहायची. हा डिवाइड इकडे दिला मल्टिप्लाय, मल्टिप्लाय इकडे आलं डिवाइड, म्हणजेच V इज इक्वल टू किती आलं बेटा Q अपॉन C. V इज इक्वल टू किती आलं Q अपॉन C. आता जे बोलेल ते महत्वाचे. V इज इक्वल टू किती आलं बेटा Q अपॉन C. V इज इक्वल टू किती आलं Q अपॉन V. V साठी इक्वेशन तर आली, ठीक आहे. तशीच मला V1 साठी लिहिता येईल, V2 साठी लिहिता येईल, V3 साठी लिहिता येईल. काय लिहिता येईल ते समजून घ्या. इथे V इज इक्वल टू Q अपॉन C आलं, याला इक्वेशन 1 द्या, ठीक आहे नाही, किंवा आपण याला इक्वेशन 1 देऊन टाकू, याला इक्वेशन 2 देऊन टाकू. याला काय देऊन टाकू इक्वेशन 2. कॅपिटल V इज इक्वल टू किती आलं Q अपॉन C, ठीक आहे. ओके, V इज इक्वल टू किती आली बेटा इक्वेशन आपल्याला Q अपॉन C. V इज इक्वल टू किती इक्वेशन आहे आपले Q अपॉन C. आता जे बोलेल अतिशय महत्वाचं, कॅपॅसिटर्स जेव्हा तुमचे सिरीज मध्ये असतात ना बेटा, कॅपॅसिटर्स जेव्हा तुमचे सिरीज मध्ये असतात, व्होल्टेज चेंज होतं, व्होल्टेज चेंज होतं, पण चार्ज जो आहे, चार्ज म्हणजेच Q तो सेम राहतो. चार्ज जो आहे तो कसा राहतो बेटा सेम. म्हणजे चार्ज कसा राहील माझा इथे सेम राहील. जसं रेजिस्टर सिरीज मध्ये असताना व्होल्टेज चेंज व्हायचे आणि सेम काय व्हायचं बेटा माझं करंट सेम राहायचं. आठवत असेल तुम्हाला, रेजिस्टर सिरीज मध्ये असताना व्होल्टेज चेंज व्हायचं, करंट सेम राहायचं. तसं इथे कॅपॅसिटर सिरीज मध्ये असताना व्होल्टेज चेंजच होतं, पण चार्ज जो आहे तो माझा सेम राहतो. खूप महत्वाचं, खूप महत्वाचं. पुन्हा एकदा, रेजिस्टर सिरीज मध्ये असताना व्होल्टेज चेंज होतं, करंट सेम राहतो. कॅपॅसिटर सिरीज मध्ये असताना व्होल्टेज चेंजच होतं, पण चार्ज जो आहे तो सेम राहतो. इथे करंटशी काहीही घेणं देणं नाही. का नाही घेणं देणं, तर या इक्वेशन मध्ये करंट आहेच नाही. या इक्वेशन मध्ये मला कुठे करंट दिसतच नाहीये, म्हणून करंटशी काहीच घेणं देणं नाहीये बेटा. पण जर बलायलाच गेलं तर पुन्हा याच्यामध्ये पण करंट कसा आहे बेटा सेमच होईल. जर इथून माझा करंट आहे चाललाय तर तिघांमधून करंट कसा जाईल बेटा सेमच. करंट म्हणजेच इथे काय झालं बेटा चार्ज. याच्यासाठी सिरीज मध्ये कॅपॅसिटर जेव्हा सिरीज मध्ये असतात तेव्हा व्होल्टेज चेंज होतं, चार्ज सेम राहतो. व्होल्टेज चेंज होतं, चार्ज सेम राहतो, हे लक्षात ठेवा. जर इथे चार्ज सेम राहतोय, याला मी इक्वेशन आता 1 देतो, याला इक्वेशन 2 देऊन देतो, ठीक आहे. मग जर मला V1 लिहायचं असेल विच इज इक्वल टू Q अपॉन C1 असं लिहिता येईल बेटा. का तर चार्ज सेम आहे की नाही, म्हणून Q तसाच ठेवला, इथे C च्या जागी काय लिहिलं C1. तसंच V2 इज इक्वल टू किती बेटा Q अपॉन C2, याला इक्वेशन 4. आणि अजून एक सगळ्यात शेवटी V3 इज इक्वल टू Q अपॉन C3, याला इक्वेशन 5. याला इक्वेशन काय आली बच्चा लोग 5. याला इक्वेशन किती आली 5. ओके, आता हे सगळं झालं. पुढे काय करता येईल बेटा, पुट इक्वेशन 2, 3, 4 and 5 in equation 1. Put equation 2, 3, 4 and 5 in equation 1. मग काय आहे आता पुट इक्वेशन कुठली 2, 3, 4 and 5 in equation 1. In equation 1. Therefore, capital V is equal to किती आहे बेटा Q upon C. Capital V is equal to Q upon C, which is equal to V1 is equal to Q upon C1, Q upon C1 plus V2 is equal to Q upon C2, Q upon C2 आणि V3 is equal to Q upon C3. V3 is equal to किती बेटा Q upon C3. इथून मी Q कॉमन काढून घेतो, ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 upon C घेतो, ठीक आहे. याला मी CS घेतो. CS घ्या. का CS? कॅपॅसिटर्स इन सिरीज आहेत.
इथे पुन्हा क्यू कॉमन काढला, ब्रॅकेटच्या आतमध्ये 1/C1 प्लस 1/C2 प्लस 1/C3 प्लस 1 किती आलं बेटा C3. क्यू क्यू दोघीकडचा काय झाला कॅन्सल. मग मला फायनल आन्सर भेटलं 1/CS विच इज इक्वल टू 1/C1 प्लस 1/C2 आणि प्लस 1/C3 प्लस किती आलं 1/C3 प्लस 1 किती आलं बच्चालो C3. म्हणजे कॅपॅसिटर जेव्हा सिरीजमध्ये असतील तेव्हा मला इक्वेशन किती आली 1/CS इज इक्वल टू 1/C1 प्लस 1/C2 प्लस 1/C3. आणि मग याच्यानंतर या तिघ कॅपॅसिटर्स एका कॅपॅसिटरनीच रिप्लेस झाले. ठीक आहे, इथे तो कॅपॅसिटर काढला आणि इथे व्होल्टेज सप्लायला देऊन दिला. हा टोटल व्ही झाला. हा 1/CS विच इज इक्वल टू किती 1/C1 प्लस 1/C2 आणि प्लस 1/C3 प्लस 1/C3. लक्षात आलं. म्हणजे जेव्हा कॅपॅसिटर सिरीजमध्ये असतात तेव्हा तुला इक्वेशन काय भेटली आहे बेटा. इथे इक्वेशन लिहितो 1/CS इज इक्वल टू 1/C1 प्लस 1/C2 आणि प्लस 1/C3. येस, ही काय झाली त्याची इक्वेशन. तेच जर तुझं रेजिस्टर इन सिरीज असतं तर आठवतंय RS इज इक्वल टू किती होतं R1 प्लस R2 प्लस R3. डायरेक्ट ॲडिशन होती. इथे 1/CS इज इक्वल टू 1/C1 प्लस 1/C2 प्लस 1/C3. म्हणजे जर नीट ऑब्झर्व केलं तर हे उलट झालं. आठवतंय पॅरललची इक्वेशन तुमची अशी होती. इथे आठवत असेल 1/RP इज इक्वल टू किती होतं 1/R1 प्लस 1/R2 आणि प्लस 1/R3. हो की नाही, हो की नाही बेटा. हे पॅरलल साठी होती की नाही. ठीक आहे, ती इक्वेशन सिरीज साठी गेली. तशीच इक्वेशन कोणाकडे गेली बेटा सिरीज साठी. म्हणजे कॅपॅसिटर जेव्हा सिरीज मध्ये असतील तर 1/CS चा फंडा यूज होतो. ठीक आहे, 1 पॅरलल कॅपॅसिटर पॅरलल साठी काय होईल ते बघू आपण. म्हणजे बिलकुल उलट लॉजिक आहे किंवा आत्ताच सांगून देतो बिलकुल उलट आहे. मग आता सिरीज साठी इथे येईल बेटा. पॅरलल साठी काय येईल CP इज इक्वल टू C1 प्लस C2 प्लस C3. हे CS काय आहे तर कॅपॅसिटर्स इन सिरीज साठी. CS काय बेटा तर कॅपॅसिटर्स इन सिरीज साठी आहे. ओके, खूप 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 महत्वाचा मुद्दा सांगितला बेटा कॅपॅसिटर्स इन सिरीज. खूप म्हणजे खूपच महत्वाचा मुद्दा घेतला तो म्हणजे कुठला आहे बेटा कॅपॅसिटर्स इन सिरीज. ही इक्वेशन तोंडपाठ झाली पाहिजे. याच्यावरती समसेल. पुन्हा एकदा कॅपॅसिटर्स इन सिरीज आणि रेजिस्टर्स इन सिरीज. दोघांमध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. दोघांमध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका बेटा. ठीक आहे, ओके. पुन्हा एकदा सांगतोय काय काय झालं. ही जी फिगर ह्या फिगर मध्ये काय काय बेटा दाबो फिगर शोज द कॅपॅसिटर्स आर कनेक्टेड इन सिरीज. इच कन्सिस्ट ऑफ द कॅपिटल व्होल्टेज V. त्याच्यानंतर C1 C2 C3 आर द थ्री कॅपॅसिटर्स. V1 V2 V3 आर द थ्री व्होल्टेजेस अक्रॉस द कॅपॅसिटर C1, C2, C3. आणि मग हे सगळ्याच्या सगळे याच्यामध्ये महत्वाचं काय सांगायचं बेटा. when the capacitors are connected in series the voltage remains the same but the charge voltage changes but the charge remains constant. voltage changes but the charge remains constant. voltage change होतो पण चार्ज कसा राहतो कॉन्स्टंट राहतो किंवा सेम राहतो. चार्ज कसा राहतो कॉन्स्टंट राहतो किंवा सेम राहतो बेटा. खूप महत्वाचा मुद्दा. ठीक आहे, चलो हेडिंग टाका. क्वेश्चन घेतलेला आहे सगळ्यांनी. ओके, व्हिडिओ पॉज करून या दोघी फिगर्स काढून घ्या रे. व्हिडिओ पॉज करून या दोघी फिगर्स काढून घ्या. अपेक्षा करतो झालं असेल. लिखापडी आता खाली डायरेक्ट ही नाही लिहायचं, थोडीशी लिखापडी आहे मग खालचं डेरिव्हेशन लिहायचं बेटा. दाबो फिगर शोज द थ्री कॅपॅसिटर्स कनेक्टेड इन सिरीज. दाबो फिगर शोज द थ्री कॅपॅसिटर्स कनेक्टेड इन सिरीज. दाबो फिगर शोज द थ्री कॅपॅसिटर्स कनेक्टेड इन सिरीज. Dabur figure shows the three capacitors connected in series. Dabur figure shows the three capacitors connected in series. Okay. Next point. C1, C2, C3 are the three capacitors which consist of the voltages. C1, C2, C3 are the three capacitors. C1, C2, C3 are the three. C1, C2, C3 are the three capacitors which consist of the voltages V1, V2, V3, which consist of the voltages V1, V2, V3 across each capacitor. पुढचा खूप महत्त्वाचा पॉइंट स्टार्ट केलं तर चालेल. द चार्ज
द चार्ज ब्रॅकेटच्या आतमध्ये Q, द चार्ज on the each capacitor remains the same. The charge on the each capacitor remains the same while the voltage across each capacitor changes. While the voltage ब्रॅकेटच्या आतमध्ये V, while the voltage ब्रॅकेटच्या आतमध्ये V, while the voltage ब्रॅकेटच्या आतमध्ये V across the each capacitor changes. While the voltage ब्रॅकेटच्या आतमध्ये V across each capacitor changes. पुढचा पॉइंट capital V is the total voltage and which can be given by capital V is the total voltage and which can be given by capital V is the total voltage which can be given by. ओके, आता capital V is equal to V1 plus V2 plus V3 हे सगळं लिहून घ्यायचं आहे 1/CS पर्यंत. 1/CS सगळं लिहून घ्यायचं बेटा. आता इथून सगळंच्या सगळं लिहून घ्यायचं आहे. सगळ्याच्या सगळं लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करा, सगळ्याच्या सगळं लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करा, सगळ्याच्या सगळं लिहून घ्या. अपेक्षा ठेवतो झालं असेल. बरं, इथेच पुढे जर मी n नंबर ऑफ कॅपॅसिटर्स घेतले, हे तीनच घेतलेत फॉर n नंबर ऑफ कॅपॅसिटर्स. जर मी खूप जास्त कॅपॅसिटर्स घेतले फॉर n नंबर ऑफ कॅपॅसिटर्स कनेक्टेड इन सिरीज. जर मी खूप जास्त कॅपॅसिटर्स घेतले कनेक्टेड कसे आहेत बेटा, सिरीजमध्ये, कनेक्टेड इन सिरीज, देअरफॉर काय 1/CS इज इक्वल टू 1/C1 प्लस 1/C2 प्लस 1/C3 प्लस 1/C4 प्लस डॉट 1/CN प्लस किती 1/CN. हे कोणासाठी बेटा, फॉर n नंबर ऑफ कॅपॅसिटर्स. हे कोणासाठी, फॉर n नंबर ऑफ कॅपॅसिटर्स. ही पण इक्वेशन लिहून घ्या. For n number of capacitors, for n number of capacitors, जर खूप जास्त कॅपॅसिटर्स कनेक्टेड असतील तर काय होईल, ओके. अपेक्षा ठेवतो झाला असेल. हा खूप महत्त्वाचा मुद्दा झाला बेटा, कॅपॅसिटीज इन सिरीज. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण कॅपॅसिटीज इन पॅरललचा फंडा बघू. कुठला फंडा बघायचा बेटा, कॅपॅसिटीज इन पॅरलल. ओके बच्चा, दॅट्स ऑल. बाकीचा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.